नास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा. श्रुती स्मृती पुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेद विभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्योजात शंकर सद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं परमावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांति. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. मला वाटते अंतरीत्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. महाराजया सद्गुरु रामदासा. ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया. ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया. दीन दीन परी मनास वाटे दीन दीन परी मनास वाटे इच्छा तव गुण काया कीर्तनी हे सद्गुरु राया. हे सद्गुरु राया कीर्तनी हे सद्गुरु राया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम. सूर करूयात ना मॅम. फाईन सूर कर प्लीज. थँक्यू. मनाचे श्लोका धरून डायरेक्ट सूर करूया. गॅलफंता समर्थांनी सांगितले. आता आज 75 आणि 76 नंबर असेल मना श्लोक. तर 75 आणि 76 असेल. तर 74 हंततांनी सांगितले. बहुता परी संकटे साधनाची व्रते दान उद्यापने ती धनाची
दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता आमका राम मेळोंचे खातीर मस्त साधन असते. राम म्हळ्यार कळ्ळें, नुसतं कोदंडधारी राम किंवा दशरथ पुत्र राम, रघुवंशातील राम, कौशल्यवेल राम तो मात्र नाही. राम तत्व, त्या राम तत्व मिळवून आम्ही जी जी साधन करतात ती मस्त मस्त साधन असत. जाल्यार ते कोर उगता जी संकट हे मस्त असती, ताका नमनमन्या मस्त तितल्या साधनाक मस्त कष्ट लागता, ती मस्त पैसे खर्चोवंक लागता. ती पूजा अर्चा आमकां दिसता अर्चन भक्ती म्हळ्यार ताका सामुग्री तितली लागता. तरी मानस पूजा केल्या जायना वे, तर मानस पूजेक तितली मनाची तयारी लागता. मनान थांब ते तितलें आमकां इमॅजिन करची तितली शक्ती लागता, तितली ताकद लागता. तरीके हे सगळे साधन मेळोवच्याक एकच आधार आस म्हळ्यार कळ्ळें की नाम. परमेश्वरा नाम ते सगळं काम करता. आम सगळी सामुग्री हाडून दिता, सगळी अनुकूलता दिता हाडून. आता कलकी लिंक लागनाशिल्ली, म्हाकाय लागनाशिल्ली, कडे पळयलें हांवें, पळय दुसरें लिंक दिल्लें, ताजेर लागली म्हूण जालें. आता कितले कोणाक येवचें आसता येता ती, नाल्यार तर रेकॉर्डय आसत. तरी आतांचे हे कले ताचे मुखार आमी वचच्या. साधन मस्त कष्टाची धन खर्चोवचे खातीर आसा ती, तरी संतांनी कल केले तितले जन्मधोर साधन करता ती संत लोक. तावळी तो जीव संत पदा पावता. आणि सगळे साधन कोण झालेले असतात त्यांना. जशी PhD झालेलं असतं, एकदम PhD जाय तो बिग रिंधन शिकून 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 कितलं वर्षानंतर रिसर्च करून स्वतःच फाइंड आउट करता. आणि तावळी ताका नेमके तांतुले निष्कर्ष कळतात, सिद्धांत कळतात. आणि कड्डेर ती कल्पनेक आपणा निबंध बरोबर करतात, होय की नाही. ते सबमिट करतात, त्यांना तांकां डॉक्टरेट म्हणून मेळटा. तशी संत ही पदवी ज्या लोकांक मेळ्ळ्या म्हळ्यार लोकांनी लोक दितात, ते स्वतःक संत म्हणून घेतली केले संतच. इतल्या मी पहिले लक्षात दवरता. तर ते कल सांगता समर्थ एक संत आशिल्ले. आणि ते म्हणारी त्या काळात तुम्ही सांगता 2 संत झाले, इनफॅक्ट 3 म्हण येद कल्या म्हणारी श्रीमान योगी आमला शिवाजी महाराज सुद्धा एक संतच आशिल्ले. जाल्यार प्रापंच ते क्षत्रिय म्हण जाले. ब्राह्मण म्हळ्यार कोण की आमगेले श्री समर्थ रामदास स्वामी सज्जन घडावे. आणि त्याच काळात संत तुकाराम आशिल्ले. ह्या सगळ्यांनी किती जन्माचे प्रयत्न कोण कोरून हे 2 जाणां तरी संत तुकाराम आणि हे प्रापंचिक संत कसे असतात, संन्यासी संत कसे असतात, संन्यासी गुरु कसे असतात, प्रापंचिक गुरु कसे असतात. आज जे उदाहरण त्यांनी वागवून दिले की खंयचेय हांतू आम्ही प्रामाणिकपणे वागल्यारी आणि नामाच महिमा ओळखल्यारी ते नाम दिवनची सगळ्यांक आमकां तारच्या जाता. तर तांणी इतले रिसर्च करून तांणी निबंधान तांगेले कल बरयले. तरी समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. म्हळ्यार इतली सगळी साधन आम्ही केली जाल्यार तांतू सार कल मेळे. सार कल्लेस तरी अनुसंधान देवा गेले लागता. आणि ताजे खातीर नामस्मरण हो साधो सोपो फुकटच उपाय असो. कसले ताका कष्ट ना, ती येतन वतन घेवच्या जाता. नमुन्या नाम असता. आणि तशी कितकी भावतांत येता ती, कितकी रंग येता ती, कितकी नमुन्या ऊर्जा मेळटा. ओंकार हे प्रथम नाम बीज. तांतू थावन पहिले बीजाक्षर तयार झाले. ओ उ आणि म. उत्पत्ती स्थिती आणि लय ही 3 अक्षर तांत थावन आयली. तर ताक कल्लेस ताका अतिशय म्हळ्यार प्रखर उजवाड प्रकाश एक नाद. तुम्ही सांगता मध्य व्हॉट्सॲपाचेर तांणी कल रिसर्च करून आणि ते आमगेले हे एस्ट्रोनॉट्स आणि वयर वतात न्ही, ते हांतू थावन सोदून काडल्या की सुर्या गेले
सूर्य सुद्धा भावतच आमक दिसता सूर्याशील कड राबता आम्ही ग्रह गोल मात्र ना गॅलेक्सीत सगळे फिरत असतात आणि एक एक गॅलेक्सीन तू किती कोटी सूर्य असत आणि अखंड हे असं ग्रहमाला असं सोलार सिस्टीम तांतूल सूर्य आपला सगळे ग्रहमाले घेऊन त्या परमात्म्याची भोवती प्रदक्षिण काढता. तस तो सूर्य तरी तो फिरताना तो तवे स्वतः भोवती फिरता आणि परमात्म्या भोवती फिरताना तो नाम घेता गोतस्वय फिरच्याक एक नाद अस आणि तो क्लिअर त्या हाजेर आयिल्लो तांणी वाचुऱ्यांकडे कितले दूरच्यान ऐकूनचे ते ताका एक मशीन हे लागता. आता हे कान्ना हांव मशीन लायल्या ते म्हाका चिके जास्ती आयकता अशी मशीन ना जाल्यार आयकना म्हणना जाल्यार सम आयकना तरी दूर दूरचे आयकूनच्या लागल्यार तितली प्रबळ मशीन्स असतात. तशी ते प्रबळ मशीन लावून ऐकले सायंटिस्टांनी तर ते सूर्या गेल फिरच्याक नाद असणे तो ओंकार अस. ओंकार हे बीजाक्षर सतत तिन्ही त्रिकाळ तो नाद घेऊन तो सूर्य फिरता आपणा भोवती फिरता आणि सगळे आपणा परिवारा सकट आपणा सोलार सिस्टीम सगळी घेऊन किती प्रचंड असताना आमगेल पृथ्वी इतलीशी सारी ती फिरता ताक नाद अस ती स्वतः भोवती फिरता ती सूर्या भोवती फिरता आणि ते चंद्र अस काल आम्ही पळेल तो मून बुधवाराचे काल ही होड मून शिल आणि अगदी लाग गेल तो इतकी सूर्यावर प्रखरताची तेजस कोणते तेजस्वी भोगंट दिसतालो तशी तो मून चंद्र ते पृथ्वीक एक चंद्र असत थोडे ग्रहांक मस्त चंद्र असत शनी आणि किती चंद्र असत प्रत्येक ग्रह स्वतः भोवती फिरता आणि त्या सूर्या भोवती फिरता. प्रत्येक तांगल उपग्रह जे असत ते स्वतः भोवती फिरता ती त्या ग्रहाभोवती फिरता ती आणि शिवाय सूर्या भोवती फिरता ती आणि शिवाय तो सूर्य हे सगळे लटांबर घेऊन परमात्म्या भोवती फिरतस आणि प्रत्येक जण सतत फिरताना त्या देवागल परमात्म्यागल अनुसंधान साधून फिरत असती म्हणून तांगेल केन्नाय ती व्यवस्था देवान केल्याने ते एकमेकांक क्लॅश जायना ती कितली व्यवस्था पळया तांगेल फिरणे राबना अजिबात वर्षानुवर्ष हजारो ने लाखो वर्ष करोडो वर्ष ते फिरत असती पण ते नाम तशी चालूस अंतान आमक कल्ले शिकचेस खंयची साधन वचू शकता ना जावचे शकता आम सामुग्री मेळना जावचे शकता भले पंच ज्ञानेंद्रियान मेळोन साहित्य नश्वर जाल्यार नाम तशें ते निर्गुण अस ते सगुण अस ताका स्थिती अस ताका आदि आणि अंत ना तरीके ते सगुणांत आमची खातीर येता ओंकार जावन ही प्रभुबल कृपा तान आमकां नाम दिले तरी संत सांगता ती हे सगळे साधनांतून सार आणि असार पळोवंक तर सार खंयचे साधन तरी नाम घेवचे आणि ते साचार म्हळ्यार खरोखर इंडीड दिस इज व्हेरी द जिस्ट ऑफ इट द लाईफ ऑफ इट कळ्ळें हे तुमकां जर कळना कल्ले गेल्याने आम्ही कल्याक दुसरे साधन करून पळोवन येवे पळोवन येसना आम्ही जर बरेंची म्हळ्यार सामुदायिक नाम घेतले ताजे बरोबर आघात जाता ती की हडान नाम घेतले हडान स्तोत्र म्हळे हडान पद म्हळे आणि हडान आणि कले केले ते मंत्र घोष केले मंत्र त्या मंत्रांचे सामर्थ्य इतले असता की सगळे यज्ञ याग करू जातात करून सगळे वातावरण शुद्धी जाता पण शेवटी खंय थाय हे केन्ना आमकां साध्य की आमगेल आंगांत बल असता आमगेल आंगांतून सगळेच बल असता शारीरिक बल असता धनाचे बल असता मनाचे बल असता आणि ती ताकद असता करची सारखे तावळ आमकां ती साधन बरे फलद्रूप जातात नाश ना पण सगळ्यात सोपे साधन केले संतांनी सोदून काडलेले एकड्यांनी संतांक विचारले की
तुम्ही इतले आता कलियुगान तू इतले सगळं विज्ञान मुखार वचूल्या, तुम्ही हे विज्ञान युगांतले ऋषी म्हणून घेतात संत आत्तांचे, तर तुम्ही खंयचे यंत्र शोधून काढली नाही की इझिली कल्ले विदाउट एनी ट्रबल आमका मोक्ष मेळ का म्हणून. तर त्यांनी सांगले नामस्मरण, फक्त नामस्मरण. कळणे हा ते कलिगल काणी असं तुम्ही सांगता. मग कलियुग अरे कल रे गाप मारतात. जन्मेजया कालचे खबरी उल्लंचा लागला अशी म्हणतात. जन्मेजय कोण गोतस तुमका? जन्मेजय म्हणारी अभिमन्युल नातू मला परीक्षित रायागला चललं आणि तागल परीक्षितागल मृत्यू जन्म झालं कलियुग सुरग. तर परीक्षित राय असतं म्हणसरी द्वापार युग अशी आणि भोबर राय तो तागल रक्षण श्रीकृष्णान केले. भोबर राय तागल मनात कोणाले वाईट जाऊन कसे विचार या नाशी, पण त्या क्षत्रिय अशी शिकारी वताल नाही. तर एक तस झालंय तर परीक्षित राय क्षत्रिय तो शिकारी वचुलता वळी तो आणि तागल बाकी जान जुगुळली तो एकलो पडलं आणि त्या खंचकी श्वापदा मागशी लागल तो आणि मागशी वता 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 एक प्रारब्ध म्हणून का तो एक कडे वाट चुकून खंयकी वचून पावलं. काळोख झालं, लागेशी लोक खंय दिसनात. तांगलेले सेवक चाकर वगैरे सगळे तांचले, उदका बाटले हे ते तांचले असतात, सगळे दुसऱ्याला वरले. हल्ल्या कले ना भयंकर ताण लागेली, थकलेलं. तशी तो एकडे राबलो. ते हर्मिटेज असेल म्हणजे आश्रम एक कडे दिसू ताका. उजवाड थोडो थोडो आशिल्लो अंदूक. तो उजवाडान तान पळोवन उठे वचुलो. वचुल्या वतना एक झाडा मुळांतून विश्रांती घेऊनच्या एक घडी राबलो. विचार करू बच्चे भितर तिथलं घड्या भितर त्या झाडार कोण बशिलच का? झाडार कली बशिल. आम्ही म्हणतात नाही आईल भितर हात पाय धुंका, चप्पल बाहेर दवरका, नाजाल्यार कली भितर येता. तो हो कलियुगाचो मालक. द्वापार युग जाल्लेले आणि ताक देवान सांगले, परमेश्वरान पेटयल ताका कालातीत परमेश्वरान ताक पेटयले की वच बाळा आता तुगल काळ आयला कलियुग, तर तू वचून तान तू प्रवेश करील. आणि ताजी युक्ती सुद्धा देवान ताक सांगली कशी कला माय तो अशी दिशा कुरूप आणि म्हळ्यार वाईट अपशकुनी म्हणतात नाही, मांजर आडवे गेल की अपशकून जाता म्हणतात. तस तो कल यायला ग, कल मात्यार बसला म्हणून म्हाका विचारायला आणि खरे तरच जाताले. तर तान्ने टुणकन उडकी मारून तो झाडार बशिलो. हाग्याल मात्यार बसलो. हाक पहिले कळली मातीची केळशी जाल्ले. तरी वचुलो हर्मिटेजान त्या आश्रमात वचुले थंय शमीक म्हणून ऋषी ध्याना बसली आणि ते ट्रान्सांत आशिल्ले, समाधींत आशिल्ले. तांकां कसले कळ नाशिल्ले आणि तांगेल चल्लं संध्यावंदन न्हावन संध्यावंदन करू येवच्या वचूक म्हणून भायर न्हंयेचेर वचुले न्हावच्या. त्यावेळी हानी म्हळे आणि गोमटेकून सांगले पहिले आणि ऋषीवर म्हाका बहुत ताण लागले, म्हाका थोडे उद्दा मेळत वे. एक पण सांगले, दोन पण सांगले, 5 पण सांगले, तरी डिम्म कोण बशील ते गुरु. तांकां कसलेय हे जायना, कळनाच तांकां कल उलयतात ऐकूक येनी तांकां. हक्क लागील ताण. त्यावेळी ताण कल करका ताण लागील त्यावेळी कोप आयलो. म्हळ्यार कली मात्यार आशिल्ली भयंकर कोप आयलो आणि मुख्य म्हळ्यार अहम जागृत जालो. कलियुगाची महती हीची की आमगेल अहम भयंकर प्रबळ असता. कल्ले ना नाशील तर की आमच्या कल्ले ना हाजोच अभिमान जाता, माक अभिमान ना हाजोच अहंकार जाता. असं नमुन्यास तो कली. तर तो कली मात्यार आशिल्ली ती ताका एकदम कोप आयलो. नाल्यार शिरकी कोप करता राय न्हय शिंतो प्रजावत चल आशिल्लो आणि हिवे एक पार्ट ऑफ प्रजन्म येता गेलो. त्रास दिता स्वभाव नाही तागलो. तर त्या वेळा ताका कल्ल जाल की ताका इतली कोप आयलो. ताणे हांव इतलं आपयता तरी तुका कळना तू ढोंग घेतल्या की खरेंची ट्रान्सांत असं म्हण पळोवच्याक थंय तो गुयेक आंगणात तू मेल्ले सर्प पळयले. त्या सर्पाक ताणे बाणान अशी उबारलो, हात लायनी बाणानेच उबारलो आणि त्या ऋषीगल गळ्यान घालून सोड. तरी ऋषीक जागृती येयनी, म्हळ्यार उताना येयनी. ते समाधीन तुमचे जाल्यार कल जाले की त्या वेळा तांगेल चल्लो शृंगी ऋषी. तो नावच्या वचून परत आयलो. परत येवन पळयले राहायो. तरी हाक कोप तशी आशिल्ली
तान म्हळे कल म्हाका उद्दा जाय ताण लागल्या कोणे हांगा उद्दा सुद्दां दिनात वे म्हणून अशी त्यामुळे ताका खूप आईल पेटाक एकदम मगरूरीन उलयलो तो शृंगीला चुलीन तो शृंगीन अशी पळयल्यारी आपणार बापूस समाधीन तसो आनी तागेल्या गळ्यान मेल्लें सर्प असो हो पळयात तुगेलो बापूस बसला इतलें फंत आपयलें तागेलें लक्ष ना एक उद्दा दिवची दानत ना तुमकां म्हण अशी म्हणाली हा हांव इतलें मेल्लें सर्प घाल तरी ताका कळ्ळी तावळी शृंगी कितलें वायट दिसलें हा तू इतलो व्हड राय तू ऋषीन गेली परित्राणाय साधूना म्हणतात तू राय म्हळ्यार परिपालन प्रजेगेल पालन करचें तुगेलें कर्तव्य आनी तू हो नमुनो बिहेव केल्ले चल हांव तुका शाप दिता आत्तां हांव संध्यावंदन करून आयला मगल तपस समर्थ्यान आपण तुका शाप दिता की तुका 8 दिवसांत तू हांगेल मुख्य जो असो तक्षक सर्प येवन तुका चाबतलो असं सांगलें कळ्ळें ते म्हणले भितर हाक एकदम कशकी जालें कल कर काम म्हणून कळ्ळें तशीच तो भायर वचलो आणि त्या झाडाल्या वच भितरी परत कली उडकी मान परत झाडार वचून बसलो हागल हे गेल न्ही मात्या वेळेला कली गेल्लो त्या वेळार तो वयर पळयल्यार तो कली हांसता बसला तरी पळयल वेळार मगल प्रभाव आतां म्हाका येवच्या सांगल्या देवाने आतां मगल कलियुग मगल नावाचे युग चालू जावचे तुगेल युग संपले तो त्याने ती तुका हो शाप मेळ्ळो पळयल वेळार मगल परिस्थिती पळयल वेळार तू हे म्हण अरे चोरा तू हांगा बसला तुझी मी इतलें सगळें जाल्लें हांव केन्नाय राज्य पदा कोणाकय केन्नाय दुख्ख नाशिल्लें प्रजावत्सल आपण आशिल्लो जाल्यार हे इतलो व्हड ऋषी गेले हें करचें हांव पाप केलें आतां हांव खंय शमन करचें तरी तो म्हणालो ते काळजी ना पण म्हाका तू येवच्या दी ताचे खातीर आपण आयला म्हणून सांगचे खातीर तू कळटा न्हय नाल्यार कशें कळचें म्हणून जाल्यार मगल स्वभाव गुण असो प्रत्येक जण आपापल्या स्वभावा प्रमाणे वागता हांव अशी असो दुर्वर्तनी हांव तुगेल माथ्यार बसची बी तरी तुगेल मत हें जाली भ्रम जालो तुका आनी तूं अशी वागलो जाल्यार हडना पळोवप आयलें न्ही तर तान म्हळें तुका तुज्यासल्याक आत्ता ह्या युग चालू करू दिवचे अरे तू वाट लायतल रे सगळ्यांक गली ताजे पाशी आत्ता हांव तुकाच मान सोडता आणि धनुष्य बाण उबारलो म्हळ्यार तागल अर्जुन आगल नाक तो एकदम अभिमन्युगल चल्लो शूर वीर तरी हाक दिसले आत्ता जाल्ले आपणा गल्यान शनीक हाका कोणाक कलीक तर कलीन सांगले ना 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 म्हाका मार नाका तेव्हा म्हाका हांव ऑन माय ओन हांव येयनी हांव म्हाका कालातीत आशिल्ल परमेश्वर आगल म्हाका हे आशिल्ली आज्ञा की आतां कलियूग सुरू जाता तर तूं वचून कामा लागम तर चुकून घडलें म्हाका माफ कर म्हाका मार नाका इत्या म्हळ्यार म्हाका तूं येवच्या दिल्यार हांव दिसता तितलो वायट ना म्हज्यान तूं मस्त बरे गुण सुद्दां आसत जाल्यार म्हळ्यार आत्तां थंय ज्यान मस्त वांट काळ्यात न्ही तरी तांकां मोक्ष मेळ्ळो म्हणून देवान म्हाका एक युक्ती सांगून पेटयल्या ती कल्ली म्हणटा म्हज्यान एक गुण असत आत्ता थंय हजारो वर्ष लोक तप करतात एक्क पायार राबून ते त्रेतायुग हांतू तांतू एक 10,000 वर्ष लोक तप म्हळ्यार अशी करताले की हव पिवन राबताले पडरताले तांगेले अशी मर नाशिल्ली ते आतां मरतात म्हळ्यार तांगेले देह तशी आसता फक्त आत्म भायर वता तें तशी न्ही हजारो वर्षान कसले फूड ना तरी मर नाशिल्ले आणि तांगेल अक्षरशः मांस गळून पडताले सुकून वताले हाड्डांचो भुस्सो जातालो स्किन मात्र व्हरताले आणि तसले वेळार शेवटी तांकां तरीके आत्मज्ञान जायनाशिल्लें मस्त जाणांक पाप परत जन्म घेवंक लागतालो पण देव प्रसन्न जावन सांगतालो अजुनूय आपणाक खुशी जायनी मुखार जन्मांत यो असले नमुन्याचे हे त्रास जातालो त्या पळोवन प्रत्यक्ष देवाक महाविष्णूक सुद्दां वायट दिसल्या आणि त्या निमित्तान आपणा सांगले की तू वच मुखारी आणि तांगेल बरेपण कर असले लोकांक गेले तर कल तू असलो नमुन्या मनुष्य तू कल बरेपण करतलो वय म्हाका एक युक्ती आसा कलिगतच रे की कलियुगांत तू फक्त नामस्मरणाने सद्गती मेळटली मनशाक आणि आयुष्य सुद्धा हजारो वर्षांचे असते ना मॅक्झिमम 100 किंवा 110 बहुतेक ऍव्हरेज सुद्धा 100 सुद्धा असं ना पण शतायुषी जाणं आशीर्वादानपणे जिवंत राबतात हजारो वर्ष
तिथले दुर्भाग्य आमगेल नाही की बाबा हाड सुद्धा गळ पडपा ती तो सर आम्ही मरण या ना ना तशी ना 100 वर्षाचे पण तान तू साधन करच्या वेळ खायचं त्यांनी ती आमगेल्या सद्गुरूंनी मगल सद्गुरूने आणि मगल्या हानी परमात्म्याने म्हाका आशीर्वाद दिला की तुगल प्रभावाने तुगल बर प्रभाव दाखय तकल म्हणारी की कोणे मनुष्य साधक गुरु नाम घेतले आणि एक मनान विनगड खंयचोय विचार करनासतना 108 पंथात आणि एक माळ जरी जप केली विनगड खंयचोय विचार मनान त्यात तरी ताक देव पावता नित्य एक माळ दुसरे कसले साधन करता म्हणा भय वे तरी बरेच यो बाबा तू मगले चुकले म्हणाल ताका वाईट दिसले ताक सोंड दिवचाल ताक मारनी पळयला हा खो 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 हसता शनी तावळ शनीन हसना पण अरे म्हाका यू आर चिटिंग मी म्हाका फसयन तू आता तू परत मारता नाच आहे बा तू फसय न्ही हे खरेच जाल्यार म्हाका हास कल्ले आयल गो तसले तरी मगल वाईट गुण असणे प्रभाव तर कलियुग म्हणणं पडे दोन्हीचे बर गुण असतात ती वाईट गुण असतात ती तरी कोण चंचल मनाचे असत नाही तांक हांव पकडता आणि आय सी टू इट नाजाल्यार प्रत्येकाला मुक्ती मेळच्या लागल्यार स्वर्गान जाग वरची ना आणि पृथ्वी ओस पडतली पण 100 वर्ष भितर प्रत्येक लोक मरता तो परत या ना जन्म घेऊन जन्म मृत्यूच कचाट्यांतून सुटता मागीर पृथ्वीवर वरतल कोण तरी तांक म्हाका सांगले की तू एक काम करी तर आपण ते काम करता कल्ले गोतस काय हांव आता तू पळय मगल प्रचिती तुगल माथ्यार बसली तर तू भलते विचारेन चालले तशी हांव कली अशी मी ती आय सी टू इट की प्रत्येक लागल मन आणतो एक जप माळ करचे ऑलमोस्ट अशक्य जातल 108 पंथा कसलोय विचार कर नासतना एक मनाने नाम घेवचे साध्य जायच ना सहसा अगदी दुर्लभ त्यांनी ते 1000 काय एक मनुष्य करू शकतलं 2 मनुष्य करू शकतली सगळे जण करू शकत त्यांनी ती हे साध्य जायना मला दिसतं तिथून सोपे नात आहे म्हणून पण नामस्मरण तांक जर सद्गुरू मेळद तरी तो कलीचेर तागल प्रभाव पडना कलिगल प्रभाव ताजेर पडना सद्गुरूचेर त्यांनी ती सद्गुरू त्या कलिगल हात कचाट्यांतानू त्या साधकाक चुकोवच्या शकता कळले हे सांगले आणि त्या ती समस्तामध्ये सार साचार आहे हे कल खातीर सांगते कलियुगांतून नामस्मरण हे मेन त्यांनी विश्वास दवराती कळे ना तरी सर्व शोधून पाय तरी तू जर हट केली सगळं साधन कोण पळयता ही स्तोत्र म्हण ती स्तोत्र म्हण हे वाची ते वाची हे ग्रंथ वाची दिवसा एक हे ऐकत श्रवण भक्ती करता पण एक ना धड भाराभर चिंध्या तशी मस्त फंता आमगेल इतके सुट्टावून घेतील असता की नामस्मरण करूक आमकां वेळूच ना तर कळ ना झालं तू आमचेर विश्वास नावे तरी सगळी साधन कोरून पळे पण एक लक्षात दवरी आयुष्य खर्चून वतले साधन पुरे जात नसेल पण केन्ना तू नामा लागतलो त्यांनी ती विश्वास दवर देवा म्हणून समर्थ सांगता ती जीवा संशयो वावुगा तो त्यजावा वावुगा संशयो त्यजावा तू संशय घेतल्यार मजेर घे बाकी साधनांचेर संशय घेऊन का म्हणा साधन प्रभावी असतात ती पण आमगेल ताकद कमी पडता मस्त पण योग याग हे ते ज्ञान मार्ग हे ते आमक सांगी सामान्य मनुष्याक प्रपंच मनुष्याक सांगील नाही कारण आयुष्यच लिमिटेड सगळे शास्त्र शोधून पळोवच्याक सुद्दाही व्यासाने वेद इतलं होड असेल की तांचे 4 भाग केले 4 भाग करून एक भाग म्हणजे एक जन्मात पूर्ण जायना म्हणून त्या एक शिष्याक एक शिकयले 4 वेद केले वेद मस्त होड आशिल्लो ते एक जन्मान कोणा एकल्यानीच जाऊन सारखे नाही पण त्यांनी ते सब्जेक्ट वाईज ताजे अशी समज सॉर्ट आउट केले आणि प्रत्येक एक शिष्याक एक तांतू एक्सपर्ट केले त्यांनी ते यजुर्वेदी सामवेदी अथर्ववेदी ऋग्वेदी ब्राह्मण हे सगळं जाती तांथांग निर्माण झालं आणि तांनी शिकून आपापणागल प्रपंचकांक शिकवून तो एक पंथ निर्माण केला आणि त्यांनी ते वेद आता काय चलता आले इतले कळले तर 7 वेद 4 वेद एकत्र शिले ते करू जायना
अठ्ठ पुराण असती, सशास्त्र असती आणि कसकसलं असत त्यान तू सगळं सोदून पळयता बसलाय रे. तुला आयुष्य कितलंय, तू कितलं तू उल्लेख बोललाय, तुझी साध्य असलाय. त्याचपेक्षा नामस्मरण कर बाबा आणि टर्न वच. आमक फक्त आम कल जाऊ का बास जाऊ का ह्या वेळेत ह्या जन्मांत आमका लॉटरीला गेल्यावर परत देवान मनुष्य जन्म त्याने कलियुगावारी युगांत दिला की फक्त नामस्मरणान मग टर्नच्या जाता फायद घेताच. आणि प्रभाते मनी राम चिंतित जावा. हट्टी कल्लोपुणी संशय घेऊ नका. तर त्याग कर, संशय त्याग कर. पहिले विश्वास दवरी, श्रद्धा दवरी. श्रद्धा म्हळ्यार कल्ले की आस्तित्याचेरी विश्वास. देव अस नाम म्हळ्यारीच देव. नाम आणि नाम एकच. आम्ही सांगतो असत नाही ते आमगेल वचनाचेरी ते अस आस्तिक असती तांचेर विश्वास दवरचो ही श्रद्धा. तर श्रद्धा दवरून तू करी म्हळ्यार सगळं समज आता. दुसरे नव्हे कर्मना धर्मना योग काही, नव्हे भोगना त्यागना सांग पाही. म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. अथांनी इंगड खंचखंची साधन म्हणून एक वर्णन केल्या आणि त्या सगळ्यांची सांग करू जाय ना मनुष्याक, कलियुग प्रपंचिक मनुष्याक. आणि तांतू ह्या कलियुगांतू या मार्गाई दिवसांतू नव्हे कर्म कल्ले कोरू गेल्या रे तू कसले ह्या हंत कले समाधान शाश्वत समाधान म्हणून मिळचे ना. की कर्म करू गेल्या रे त्याने फलाच आश धरची ना म्हळ्या मात्र त्या फळतात. पण फळा खातीरच आम्ही करतात. दान जरी करू गेले अले धर्म करू गेले रे धर्मांतूय मस्त खर्च. योग याग तेमे आमका साधे तो बैसून पद्मासनात बैसू जायना. कल कर्म आम्ही योग करतली त्याने जायना. बरं भोगून भोगून हे केले ते भोगा कले अंतची ना. भक्त बसे इच्छांक इच्छा नामास्ती काचित आश्चर्य कर शृंखला. ते इच्छेन बांधून स्वतः कोण घेत की तया बद्धा प्रधावंती. त्या इच्छेन बांधिले धावतं पडत अंगात. नामस्मरण विसरून गेले आपण कल खातीर जन्मायला हे तो विसरून गेले. त्यावेळेला सद्गती कशी मिळतली. बरे त्याग त्याग म्हळ्यार दिवचे. आम्ही त्याग म्हळ्यार कल्ले धनास त्याग करतात आणि कसकसल्यास त्याग करतात जाल्यार तांतू आमगेल फळाच्या पेक्षा पयलेच असत. डोनेशन दितात ते आमकां कले तरी टॅक्स भरच्यान थोडी सवलत मेळका म्हणून दितात. ना जाल्यार आमकां रिसीट मेळटा, ना जाल्यार आमगेर उदो जाता, सत्कार जाता म्हणून एकूण कल्ले की हे फळ पयलेच घेऊन जाता. ते आमगेल ताचे पुण्य ठेव जायना. ताजो सगळें आमी हांगाच करचें बसतात. सांग ही सेवा केन्नाय जायना. तर सांग म्हळ्यार कल्ले त्याग ना सांग पाही. ही खंयची साधन सांग जायना ती कल्ल्याक म्हळ्यार स्व आम्ही त्याग करना. ह्या खंयचे प्रत्येक हांतू आम्ही जे करतात ती सामान्य मनुष्य तांतू तो स्व दिवच्या शक्य ना. स्व केन्ना ताका दिवच्या जाता जेन्ना तो नम्र जाता. आणि नम्र केन्ना जाता मस्त पैसा येता ताका मद चढता, मस्त हुशारीच मद चढता, सगळ्याचे मद चढता. आपण भोग कर्मवीर म्हणून घेता. योग करता मस्त हे त्याग करता भोग भोगता सगळ्याच गर्भदाक्ष नम्रत कुठच्यान येता एक साधन येणे त्या म्हणा नामस्मरण. नामस्मरण जेन्ना शांत चित्तान आम्ही करतात त्या वेळा आम्ही सबसे शरण वतात. त्यावेळी निष्काम भावनेन करता. तेव्हा तव नामामधी प्रेम देई रे, तव नामामधी प्रेम देई रे, प्रेमळ तव हे नाम. अणुरेणूतून शब्द उमटले राम राम श्रीराम श्रीराम श्रीराम. हे नाम घेतल्यारी रघुराया रे चिंता मिटली तुझाला विराजमान. कृष्णा समतू हृदय सारथी हृदय चालवी धक धक छान धक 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 धक. श्रीराम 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 म्हणता बसल्या रे एक नमुन्याच्या धक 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 आमका
ते हे जाता एक मनान केले आणि त्या वेळार कली सुद्धा आमकां हेल्प करता कळ्ळें. कली आमकां हेल्प करता मुखार मेळोवचे खातीर. तरी अशी हे त्यांनी ती प्रभाते मनी राम चिंतित जावा. आणि पहिले मस्त फंत आम्ही सांगल्या की कल्ले की स्वच विसर्जन केले शिवाय कल्ले मेळना आणि ते फक्त नामान साध्य जाता. आणि अनुसंधान स्मरण नाम मात्र नाही, नाम स्मरण. स्मरण म्हळ्यार कायमचे उगडास. उगडास करू का पहिले विसरता लागतं मग उगडास करूचो जाल्यार स्मरण तशें नाही, सतत ताजे उगडास विसरचेंची ना. आम्ही स्वताक विसरनात, विसरतात वय विसरनात आम्ही स्वताक विसरचे. भाग्य आमगेले अजूनही उदय नाही असतले, ताकाय भाग्य लागतात. तर ते स्वताक केन्ना विसरता तेमी तावळी तो परमेश्वर थंय प्रगट जाता आणि हृदयात बसता आणि तेमी ती अनुसंधान दवरता आणि नामच घेता वचात म्हणून सांगले. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी आ दोन फंता दासबोधांतले गुरु लक्षणात सुद्धा दोन्ही पण गुरु निश्चय बिकॉज इट इज इम्पॉर्टंट. सांगिले सांगावे, विवरलेची विवरावे, वाचिलेची वाचावे इत्याक तरी भक्कम जाता. म्हणून विद्या दिन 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 वाचून वाचून बाकीचे धन दिल्ल्यारी खर्चून जाता जाल्यार विद्या तशी नाही. ती कितली झरयली तितले आनी वाढता, ताजो सुगंध निर्माण जाता. तातूंय गुरुचे विशयाचेर तरी कितले उरलय तितले कमी, पण नुसते उरलो नाही ताजे प्रचित येवंक लागता. ताजे खातीर आज हांव जास्ती उलोवच्या वचना, आमी त्या वाचूकच घेवया की समर्थकल सांगतात. समाज दुसरा गुरु लक्षण, गुरु निश्चय. निश्चयाने गुरु करता हे आमकां कळलें. गुरुंगल कल्ले पळो नये कितले नमुने गुरु असतात. ती प्रापंचिक असतात ती आणि एक आढाव म्हणून सांगता संन्यासी गुरु असतात. जाल्यार आमगेल भाग्य इतलेस जशी परीक्षिताक अभिमन्यूक आवसू पट्टा आसतनाची पडलेले चक्रव्यूह कशी हें करचें तशी प्रल्हादाक नाम नारदाने आवसूल पट्टांत कयाधून असताना सुद्दाही ताका नाम दिलें नारायण नारायण. आणि कोण तो प्रल्हाद राक्षसागत चल्लो तरी ताका नाम दिलेले. कल्ल्याक की देवा गेले हेस कुठे गेला खांडणारा त्याला करी तुम्ही शांत. अरे माझी मुळं रुजविली मी ग त्याच्याच मनात. जय जय रघुवीर समर्थ. तागेल्या मनान तू आपण मूळ रुजयता कशी म्हणून ताका कयाधू पाप हो कैकी हाक वचुलेलो. अगदी आमकां गोतस की हिरण्यकश्यप काणी सगळ्यांक गोतस तो विष्णू गेलो अगदी कल म्हणटा ती विरोध भक्ती म्हळ्यार सतत ताका उडास करतालो पण नाका नाका म्हणून नेगेटिव्ह थिंकिंग. तर ताका अगदीची शत्रू आशिल्लो विष्णू म्हळ्यार. तर तो एक सांगता वाराक हाक वचुलेलो तावळी पयले तांगेले आसता न्ही राज्य जिंकचे आनी खंयचे खंयचे राज्य पादाक्रांत करचे खातीर वचुलेलो तो तावळी ही गुरबीण आशिल्ली. तर हिका नाही वचुलो आणि थंय कल जालें मस्त साधू वळी आनी वचून तावळी वाटेरी मस्त साधू नांतची श्रीराम श्रीराम नारायण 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 म्हणटशी कळ्ळें. ते पळोवन आमी कशी मांजर आडवे गेल्यारी श्रीराम म्हण 7 पावलं मागशी वतात. त्या पाप त्या मांजरा मागशी वचूंक कळना. कळ्ळें दॅट डज नॉट बिलीव इन हे अपशकुनणी. जाल्यार आमी इतले मूर्ख असतात की आमी अपशकुन म्हणून पयलेच मागचे येतात. पहिले मनांत आसना ते काम करचे आणि परत येतात. तशी हाका ते अपशकुन जाल म्हणून तो अर्धार्थान परत येता. तावळी ही कयाधूक तावळी चेडूच जाली. कयाधूक अगदी पाप दिसता अशी कशी परत आहे तू आश्चर्य दिसता. ती म्हणटा तू केन्नाय अर्धार्थान परत येना राज्य जिंकच्या वत तेन्ना तरी अशी कशी तू परत आयला. अगो कल सांगचें हांव वचूल अर्ध वाटेरी ते हाल्लं ना ती आणि हें करता राब ना ती हांव एकलो तरी कल करूं तरी ते फक्त नारायण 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 म्हणटा. म्हाका अपशकून जालो गो तसं. ते नारायण नाव माय हेट दॅट नाम नारायण नारायण नारायण.
अशें म्हणून कितले फावट म्हण जालें. तर ती कयाधू इतली बुदवंत आशिल्ली, पत्नी आसतना खरी पत्नी व्रत कलगत पतिव्रता म्हळ्यार तिन्ने बामूण वायट मार्गा वत्त जाल्यार युक्तीने ताका बरे मार्गा हाडचो प्रयत्न करचो ही खरी पतिव्रता. अशीच ताका रांदप करून घाल्लें, ताका जाय तें दिल्लें, ताका मळमळ तशी वागलें, ताका पतिव्रत म्हणनात. त्या पती गेले अंती बरें जावंका ह्या इच्छेने कितलेय तो सगो कितले वायट वागो ती नेटाने सांगता येता, पळ बाळा हे बरोबर नाही, तुगेलें हें वागणें बरोबर नाही. आता कोण ताजो लाभ घेतलो घेता, कोण घेना जाल्यार तितक कळलेले की 108 पंथान तिगल नारद हे गुरु तर एक पंथी कळलेले नारदान सांगितले की कशी करून ती भगवत भक्त प्रामाणिक ती संबंध नारायणान नाव घेताली जाल्यार तिका सांगितले की 108 पंथ जर तुगल बामणाने नाम घेतलं नारायणा गले कल्ले बहाण्यान घ्यावं तरी तुंबेल घरचे चेडू जातले तो भगवत भक्त येतलो. आणि तिगल ती इच्छा आशिल्ली की हो राक्षसी वृत्तीचो बोन अशिश्टी मनशांची जाल्यार वृत्ती राक्षसी तसले सगळ्यांक त्रास दिवन खातर तरी ते 108 नाव येवं हा ज्ञान आपण कसं ते अपशकून केला. नारायण म्हणतात नारायण म्हणतात नारायण म्हणतात नारायण म्हणतात भले अशें कशें जालें कल म्हणत आमी म्हणून तिने परत विचारलें अगो नारायण म्हळे कसले तुका हा ताचे शिवाय तांकां तोंडान दुसरो शब्दच नाशिलो. कितले फंत आमी ताका सांगलें समजावून प्रयत्न केलो अरे नारायण म्हूण नाका ती नारायण म्हूण नाका ती तरी पण ते ना तुम्ही ऐकया ती आम्ही नारायणच म्हणतात आम्ही नारायणच म्हणतात नारायण नारायण अशी कोण कोण युक्तीने 108 पंथां तिने तागल तोंडान ठावन नारायण नाव घेतलं. गोपाल कृष्ण महाराज की जय घेवयले. आणि मागीर त्या दिवस काय तो परत वचनी अपशकून जालेलो पाय वता म्हणालो आणि तांगेल जेन मिलन जाल्लो त्या वेळी ती जेन कन्सीव जाली तो कोण तरी भक्त प्रल्हाद. नंतर दुसरे दिवस वचुलो हो तरी दुसऱ्या राज्यांतले कोण इंद्राक ती भक्ती आशिल्ली हिरण्यकश्यपूची बायल तर तिका धोरण व्हरूंक आयलो. 2-3 म्हयने जालेले बामूण गार नाशिल्लो ती एकलीच म्हूण कळलें. इंद्र म्हळ्यार सत्य राहील की नाही सगळे मदांध जातात परेशांचे. इंद्र हे पद असता. इंद्र हे खंयचे देवागल नाव नाही. तो देवागल रायू इलेक्ट जालेलो आणि सिलेक्ट जालेलो कळवे. ते कोण सगळ्यान पुण्यवान ताका इंद्र करतात. तरी कोणे तप करून कोणाला पुण्य वाढच्या लागले की हागेल चेर अशी गडगडता तशी आंबेल हांत दिसणे इलेक्शन लागेल की सगळं नमून करतात आणि बाकी वेळार वाईट कर्म करतात. तर इलेक्शन लागले की भोज पुण्यवान अशी दाखयतात तशी तो आशिल्लो. तरी ताका भरपूर हे आशिल्लें स्थैर्य इल्ले की असले सात्विक धोरण वरचे घार येवन हाता रट्ट्या धोरण तो तिका आपणाक देव लोकांक घेवन इंद्र लोकांक करू लागलो. तरी मध्ये नारायण आयलो आणि नारायणान सांगले अरे तुका गोत्तसवे ही कोण आस हिगल पोटान तू महाविष्णुगल अवतार आस तर तू तिक घेवन वचून ताका फायते महाविष्णू कडेन जाल्यार तू महाविष्णूला वयर घेवचे स्वय तुका गादीच कल जातले सत्ता गादीचे चेराच कल जातले खुर्चीचे सांग कोण तुका राय करतले. त्यांनी तशी कोर ना बाबा तिक सोड दी म्हणून अयो सॉरी म्हणालो म्हाका गोत नाशिल्लें तिक सोड दिली. आता ती पाप परत भयने आणि कोणे येऊन त्रास दितली. तर नारद म्हणालो पळे आपण गरीब मनुष्य जाल्यार आमगे लागलागीच सगळे आश्रमणे असतात ती आपणाकडे राबता. त्या बाकीत सुद्धा प्रपंचीक सुद्धा संत राबतात आणि त्या संतांग सहवासांत आपण राबता कीर्तन करतच नित्य कीर्तन करता आणि हांगा ते भावंत असता जास्ती घरांत असना पण केन्ना घार येता त्यावेळी नित्य कीर्तन करता. तर तुका त्या बायला तुका मदत करतले आणि तू आता अशी गुरबिणी एकली राबू नका म्हणून तो नारद तिका घेवन वचून थंय नित्य कीर्तन करचे आणि म्हण नारायण म्हण ताका आशिल्लें प्रल्हाद आणि त्या काम नारदाक श्री विष्णूने केलेलं ताका तयार करचे. तरी गर्भान तुझी ताका नाम मेळ आणि हे कले आश्चर्य नाही हे गर्भांत नाम मेळचे आमचे चित्राकूड सारस्वतांतून कायम जाता.
त्यांनी ती संस्कारित असतात आमगेल चेड नात्र पुरे जाण अगदीच वाटेल तशी वागतली अगदी नाही इथे म्हळ्यार की ती कन्फ्युजन तिगल माय माव म्हणे आव बापूस म्हणे घेऊन येतात ती स्वाम्यांना दर्शनात आशीर्वाद आणि स्वामी आशीर्वाद दितात नाही तर तिने जर नाम घेतले ते नाम तिक मात्र मिळणार तिने खाल्ले जशी त्या गर्भात पावता तशी तिने नाम घेतले त्या गर्भात पावता आणि स्वाम्यांगेल प्रोटेक्शन मेळता ताका परीक्षित जगत रक्षित गुरु लेथम तशी ते नाम संस्कार त्यांनी ती आंबेलांक तू चेड वसू द्या प्रार्थना वर्गावरची बुद्धी भाईल खंयची चेडवांत असे तुम्ही दाखयात पळया कितले गोमटी प्रार्थना घेत करता ती कितली गोमटी पूज करता ती कितले एक जागेर मुख्य म्हळ्यार बसता ती एक जाग्यार पयसून एक मनान करतात कितले गोमटे म्हणता ती सगळे प्रार्थना हे ते आणि स्वाम्यांबद्दल इतले हे असले असता तर तावळी ते संस्कार म्हळ्यार सांगची कल खातीर की हे म्हळ्यार गुरु मेळ्यार कशी जगता ताचे खातीर तरी आम्ही आता गुरु लक्षणाचे पळयत आशिल्ली हाजे आढाव म्हूण सांगिल्ले की गुरु कशी मेळटा ती कृपेने ते सगळें सांगले कशी आसूं नये ती खंयची गोष्टी पळो नये त्याने सांगितले शरीरा रंगू नाक तोळे कसले पळो नये लौकिक विद्ये पळो नये हे ते आता आम्ही आत्मज्ञान जाल्ले गुरु आसता हे कळले पण ताका आत्मज्ञान जाल्ले हे कळची कशी ताचे खातीर आख्या वाचचें आमी गुरु लक्षण श्रीराम जे करामती दाखविती तेही गुरु म्हणजे ती परंतु सद्गुरु नव्हे ती मोक्षदाते सभा मोहन भुररी चेटके साबर मंत्र कौटाले अनेके नाना चमत्कार कौतुके असंभाव्य सांगती सांगती औषधी प्रयोग का सुवर्ण धातूचा मार्ग दृष्टी बंधने लागवेग अभिलाषाचा म्हणारी दृष्टी मेस्मराइज करतल गुरु असतात थोड जण औषध सांगतात ती वक्त दितात पंचपंची सुवर्ण धातू कशी म्हणल्या परिसस हाजे सुवर्ण धातू ते अंजन लावचे नाक झालेले करतात ती आणि ते वाईट मार्गाक तांकां लायतात ते साधक पाहतो साहित्य संगीत राग ज्ञान हे हाजे एक गुरु असतात गीत नृत्य तानमान नाना वाद्याद्ये शिकविती जन तेही एक गुरु विद्या शिकविती पंचाक्षरी ताडे तोडे नाना परी का पोट भरे जयावरी ते विद्या शिकविती आज प्रपंचात हेवे आवश्यक असलं नाही आवश्यक असं चल्ली उपवर जायना पण तिका लग्न जाता गुरु मेळटा ती किंवा ती ब्राह्मण मेळटा तशी साधका गुरु मेळटा पण साधक जाऊच पहिले प्रपंच सुद्धा आधी प्रपंच करावा नेटका ताजे खातीर जे गुरु लागतात पण ते समर्थ सांगतात ते सद्गुरु नाही आणि तांतू सुद्धा भोंद लोक असतात पैश उपटतात ती पण कल्लेच शिकयनात आजकाल ते ऑनलाईन स्कूल म्हणून फी तितलीच भरका लागता आणि एक टीचरान तरी कल केलं गोतस स्कूलांक चेडवांक ट्रिप्पा भरता म्हणून बस अरेंज करून ट्रिप्पा भरचे कळले त्या बसा किती पैसे लागतले हे ते करून ते ट्रिप्पा करून ऑनलाईन सगळं ऑनलाईन ते ती बस दाखयता बस सांगता ते सीन्स दाखयता असं सगळे आणि ताचे प्रत्येक वेळेला कॉन्ट्रीब्युशन घेतले पॅरेंट्सांनी आणि ती वचूल केल्ले बांबोड बायल मेळून तांगेले व्हड एक कार आशिल्ले टेम्पो कलकी ते घेऊन ती वचूली कळले आणि दे एन्जॉयड देअर हनीमून आणि ते चेडवांक की दाखयल वर केले आणि पयस उकळयले म्हळ्यार असले गुरु असतात विद्या दिवच्याक तांकां ऑनलाईन हाचे परिस्थितीच फायदो घेवन पालकांक लुबाडतल गुरु असतात चेडवांगेले तर त्या चेडवांगेल कसले भविष्य तुम्हीच सांगत तर एक कोणाक की कळले ते की ते कारान बशील दिसले तांकां कारा नंबर दिसलो हे दिसले ते बस न्हय म्हूण कळले आणि त्या हॉटेलांत कल की तांणी पकडटा खंयची हॉटेलांत आमी आराम आणि पयशे कोणा गेले हांगेल फुकट ट्रिप पयशे सगळे पेरेंट्स जाले तांणी घेतली कडे मिन्स ताचे मस्त हे जाल्ले कळ्ळें तरी अशी सुद्धा गुरु असतात ती विद्या शिकविती पंचाक्षरी ताडे तोडे नाना परी का पोट भरे जयावरी ते विद्या शिकविती जो यातीचा व्यापार शिकविती भरावया उदर ते ही गुरु परी साचार सद्गुरु नव्हे ती
आपली माता आणि पिता तेही गुरुची तत्वता, हरी पैल पार पावविता तो सद्गुरु वेगळा. गायत्री मंत्राचा उच्चार सांगे तो साचार कुलगुरु. कुलगुरु म्हणून असतात ती त्यात मागशी काळात सुद्धा असताले तर चेडवांगले मुंजी करताले त्यावेळी तो गायत्री मंत्र तो शिकयता आणि बापू सुई दिता जाल्यार परी ज्ञाने विण पैल पारू पाविजेत नाही. तो कुळगुरु सुद्धा कशें असता म्हणून सांगू जायना. आत्मज्ञान जाल्यार मात्र तो आत्मज्ञान करून दिवचे शकता. कोणाक स्वताक अनुभव ना एखादी मेट्रन असं तिने मस्त बाळणपण केले. मेट्रन असं गायल्याक मेट्रन कळलं जाल्यार फर्स्ट अनुभव कोणाक जी बाळांत जाली ती तर तितक कळता ताजे दुःख कळले ताजे प्रॉब्लेम्स कळले त्या मेट्रनाक सुद्धा कळना. मस्त फान चुकत ती त्यामुळे ती चेरडा जन्म जाल्यार ती वांज आशिल्ली तिका चेरडू जातात म्हणून सांगू जायना. तर चेरडू कशी जातले म्हणून त्या वांज बायल मुक्षी विचार कशी कळचे. तशी आत्मज्ञान जाल्लेले मनुष्य असल्या मात्र तो शिष्याक आत्मज्ञान करून दिवचे शकता. ना जाल्यार कितले केले तर के साधी कितले साधन करा ती हें करा ती सत्शास्त्र विद्वान भगवत गीत पाठ अष्टावक्र गीत पाठ आणि हें पाठ तें पाठ जाल्यार परब्रह्माला मात्र आमगेल फाटी फाटी. तर स्वामी समर्थ सांगतात मी तुझ्या पाठीशी आहे पण आम्ही वळण त्याला पळोवंच केन्ना. ते स्वाम्या लागी ते पळोवंक गायत्री मंत्राचा उच्चार सांगे तो साचार कुलगुरु परी ज्ञाने विण पैल पारू पाविजेत नाही. जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञान अंधारे निरसी जीवात्मया परमात्मयासी ऐक्यत्या करी. आता हांग त्या सांगता ती कोण खरे गुरु जो ब्रह्मज्ञान उपदेसी विघडले देव आणि भक्त जीव शिवपणे द्वैत जीव आणि शिव हे द्वैतस तया देव भक्ता एकांत करी तो सद्गुरु. भव व्याघ्रे घालून उडी गोवत्सास तडा तोडी केली देखोनी दीर्घ शीघ्र सोडी तो सद्गुरु जाणावा. गो आणि वत्स गाय आणि तगल वासरू आमगे ताटा तुट जाल्या तशी भगवंताने आम्ही तगल लेकर आमगेले झुकुळले आम्ही आमक त्या शोधांत असती त्यावेळी कोणाक कण जास्ती अस कोणे ताक पळयल्याने अरे तुगल आवस हांग अस खात्रीपूर्वक सांगू शकता म्हाका गोतच तुगल आवस खंयस तू आणि सोदू नाका मत सांगा त्यो हांव तुका भेट घालून दिता. प्राणी माया जाळी पडिले संसार दुःखे दुखवले ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरु जाणावा. त्यावेळी वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लांती करी तेथे उडी घालून तारी तो सद्गुरु जाणावा. गर्भवास अतिसाकडी इच्छा बंधनाची बेडी ज्ञान देऊन शीघ्र सोडी तो सद्गुरु स्वामी. म्हळ्यार वासनेच बंधना बेडी पडलेली ती जीवाक गर्भवासात मस्त दुःख जाता जाल्यार आत्मज्ञान दिवन जन्मायना पडे आत्मज्ञान दिवन हे गर्भवासा दुःख आम्ही विसरतात नाही जन्मायना पडे. तरी हो सद्गुरु ह्या हांता गर्भवासात कितले दुःख असता हे समर्थांनी तांगे दासबोधांत आमी पयली वाचल्या ती दुःख कशी असता ती ते सगळं असता. तरी ताजे खातीर ते दिवन तो चटकन आमी सोडयता तो सद्गुरु विसरले तो उडास करून दिता. पण गर्भवासान तू कबूल केले देवा लागी आपण तुला येता म्हणून आणि म्हाका गोतस रे तो देव पयस म्हणून कला म्हळ्यार हांव पळोवन आयला ताका फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मजवटू यो हांव तुका दाखयता जाल्यार तांतू सुद्दां गुरुंगे लक्षण कशी असता ती ते पळोवन आयिल्ली गुरु कशी असता ती. नाल्यार सगळी मनुष्य म्हणटली म्हाका आत्मज्ञान जाल्लें म्हणून जाल्यार सगळ्यांक जाल्लेलें असता अशें सांगचें जायना. तर ताजे कसले हे फोडूनी शब्दाचे अंतर वस्तू दाखवी निजसार तोची गुरु माहेर अनाथांचे माहेर आमगेल आवस ती गुरु माऊली आमगेल कुळार ते आम्ही म्हणतात शिराल वचून की कुळार वचूनवार जाता तशी कारल वचून की कुळार वचूनवार जाता. जीव एकदेसी बापडे तयास ब्रह्मची करी रोकडे हेडी संसार साकडे वचन मात्रे जे वेदांचे अभ्यांतरी वेदांचे सार कांड दाखयत ते कान अपत्यापरी शिष्य श्रवणी कवळ भरी कान्ना तू श्रवण भक्ती जामका नव्हे ससार करून
जशी आव सुचारडाक गुंडून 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 दूध शीत लायता. आणि त्याने कशी कोणाक शीत पसत ताक शीत लायता, कोणा नुसते दूध जाई सांचेरडस ताका दूध मात्र पिवयता, कोणा स्तनपान जाई ताका पाययार घेऊन उपदेश करता. असले नमुन्याची गुरु माऊली असता. ती उद्गार वचने तिगले अशी प्रत्येक वचनात ताण भागोंची ताकद असो, भूक भागोंची ताकद असो, तृप्ती देऊची ताकद असो. हा सगळे नमुन्या ताकद तांगेल्या सद्गुरू गेल वचनात उद्गारांत असतात. ताजे मॉड्युलेशन ते व्हॉइस मॉड्युलेशन करून प्रितीन सांगतात की ऐकूया प्लीज. आणि ऐकना पडे ते गच्च बसता मनात. हांगा ते पळे नसल्याने ऐकून का मला ते गच्च बसता आणि त्या चिंतन मनन करना पडे ते पचता, पचनात पडता आणि ते अंगा लागता. खाल्लेलं अंगा लागता नाही तशी ऐकले सुद्धा मनाक लागता. बिडका ते मला मात्र मी तशी आचरण करता ती मला सद्गुरून सांगेल तशी अशी नाम घ्या तशी नाम घ्या केन्ना करता ती आमक पटल्यार मात्र करतात, नुसते पटून जायना. परत परत ऐकून ते भिडका लागता मना. तशी शिष्य श्रवणी कवळ भरी, कवळ मला घास पुरचे उद्गाराने वेदशास्त्र महानुभाव पाहता एकच अनुभव तोची एक गुरु राव ऐक्य रूपे. ऐक्य रूपे गुरु व रावच पळे तर गुरु राव ऐक्य रूपे म्हणा देवान एक झालेलं असतं. देव कशाच निर्गुण परमात्मा त्यामुळे ती गुरु सुद्धा कले तत्व रूप असो. तत्वम असी तत्वम असी तत्व म्हणा कले तत्व ह्या शब्दाच कळलं आमच्या जातीत सगळ्यांनी संस्कृत शिकल्या सांगत पण तत्व म्हणा कले सह सा आणि तत् आणि तू तिन्ही जेंडर आहे. सह म्हणा कले राम कृष्ण आणि कोण हंस देव नागेशू नरसिंह विष्णू हे सगळे शंकरू राम पुरा जण सहा म्हणा तो पुल्लिंग. कडे देवी म्हणा कले सा खंच खंची देवी असती लक्ष्मी सरस्वती आणि ही कोणी भुवनेश्वरी राजराजेश्वरी दुर्गा परमेश्वरी सगळी देवी ते सा. ती कले चैतन्य है शक्ती शक्ती रूप आणि त्या शक्तींत आणि त्या परमात्म्यांत त्या देवांत आशील त्यांकल्ले तरी चैतन्य तेज आणि ते नपुसकलिंग त्या तेज त्या चैतन्य ते आस्तिक्य हे सगळे ते सौख्य ते सौंदर्य त्यांच्यात आशिले हे पुरे नपुसकलिंग ते तिन्ही मेळ तत् जाता. तत् आणि तो म्हणा कले अस्तित्व तो म्हणा कले आश्चर्य अस्ति अस्ति म्हणा कले असम तत्व अस्तित्व अस्ति म्हणणारी आहे आणि तो म्हणा अस्तित्व म्हणा आजच तशी तत्व हजे त्व म्हणा तत्व. तर गुरु हे गुरु तत्व असता गुरुंगल तत्व गुरुंत असता. तर देह कोणागल देह हा गुरु असा. मनुष्या देह घेऊन जन्म आयला तांगे देह केन्ना पण तोडच असता. जशी आमगेल गुरु परंपरेन इतले गुरु झाले पण कायम देह धरून बैसन. थोडे मात्र आता आमगेले परिज्ञानाश्रम स्वामीजी तांगेले हे असले संजीवन समाधी आणि त्या अजूनही अनुभव येतात आणि सगळे गुरुंग गेलो अनुभव कशी येता तत्व तत्वांत विलीन झाल्यात त्यांनीच येता. तरी ते कशी तत्व काम करता ते एक हांव तुमका सांगता हांगा. हेच ते हेच ते हेच ते हेच ते तत्व सद्गुरूचे मनवारूवरी स्वार होऊनी पारणे जे ते हेच ते हेच ते हेच ते हेच ते हेच ते तत्व सद्गुरूचे. मनवारू म्हणा मनाच व्हड असो उधळटा ताजेरी ते स्वतः स्वार जातात सद्गुरू आणि आमका बसयता ती हे पक्कोन त्या घोड्यार बसयतात स्वतः ताजेर बसतात पण आमचं काबू जायना पार भरतात ते तत्व ह्यांची ते तत्व सद्गुरू गेले. आणि ते कसे असतात ओंकारातून उद्भवलेले त्यांनी दिलेले नाम कसे असतात नामाच थ्रू ते आमचं तारतात
ते नाम कसे असतात तरी ओंकारातून उद्भवलेले, ओंकारांतून ज्या नामाचा उद्भव झाला, वात्सल्य मधी थबथबलेले, मध म्हणाय मो, वात्सल्याचे भाव आणतो थपथपून भिजलेल ते नाम. हा, आणि ताका ब्रह्मत्रय असता. ब्रह्म ओंकारातून उद्भवलेले, वात्सल्य मधी थबथबलेले, ब्रह्मत्रयीतून भाव उमटले, नाम श्रीरामाचे हेच ते हेच ते हेच ते हेच ते तपस वाल्मिकीचे, हेच ते तत्व सद्गुरूचे. आता एक एक नाम घेतन घेतन कधी जाता, मन मैले मम घसरी घसरी, मन घसरच्या लागल्या दवा मग पकडी पकडी, डोळ्या पुढते ये अंधारी, डोळ्या काळो केतस मग कधी सुचना, एक समनी देता नाम घेताना. स्वामी धरा हो एकची हाक, स्वामी धरा हो एकची हाक, तिथेच ते होते, हेच ते हेच ते हेच ते हेच ते अभयदान देत. स्वाम्याला पोट पडेला नव्हे अभयदानाचं. हेच ते तत्व सद्गुरूंचे. पण तांके खंथा विचारलंय हा की काय करू मनी नामन रुजते. नाम रुज का म्हणतात म्हणा तू सतत आणि तू नेमका पश्चन किंतु तरी काय करू मनी नामन रुजते, नाम रुज नाम मगल म्हणा तू, नाम रुजाया काय करू ते. त्या सद्गुरूंनी कसं सांगलंय, नाम रुजाया ऐकावे ते. स्वतःच ऐकून का, कश ऐकून का, कान करुनिया सर्वांगा ते. एक मनाने सगळे अंगाच कान करून आम्ही म्हणेल नाम आम्हीच ऐकून का. स्वयेच वदता स्वये ऐकता, स्वयेच वदता स्वये ऐकता, मनन करीत ते मनी उतरते, मनन करत ते मनी उतरते. तसले वेळारी ते नाम रुजता. अनाहताचा हात धरून हो अखंड ते स्त्रवते, अंतरी अखंड ते स्त्रवते. अनाहताच नाद सूर जाता आणि हे गुरु हात धरून त्या नाम हाडतात त्यांच्याकडे, ते अखंड स्त्रवता, भितर जोरी फुटता. आणि हेच ते हेच ते हेच ते हेच ते नाम सद्गुरूंचे, हेच ते तत्व सद्गुरूंचे. मरकल जाता नाम ऐकता भाव उमलले, रोम रोमी मन पुलकित झाले, प्रश्न न उरले उत्तर कसले. प्रश्नाची सगळं संदेह गेले त्या नामात, इतले रोम रोमात भिनले की कले प्रश्नात उर्नितीचे उत्तर कल दितले. फक्त तिथे गे स्वामी उरले, स्वामी उरले स्वामी उरले, आधीच जे होते हेच ते हेच ते हेच ते हेच ते तत्व सद्गुरूंचे, हेच ते तत्व सद्गुरूंचे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला सद्गुरु सद्योजात स्वामी महाराज की जय. आता हे त्यांनी सांगल्या की शिष्यात जे वेदांचे अभ्यंतरी ते काढून अपत्यापरी शिष्य श्रवणी कवळ बरी उद्गार वचनी, वेदशास्त्र महानुभाव पाहता एकच अनुभव, तोची एक गुरुराव ऐक्य रूपे. गुरुराव म्हणजे नुसतं व्यक्ती नाही, ती व्यक्ती नाहीची, ती फक्त शक्ती असं आणि ते तत्व असं, त्यावागल तत्व असं. आणि ते कोणागल मन शुद्ध असतं पण साधन कोण करून त्या देहातून तो देव त्या प्रचंड तऱ्हेन भरता आणि ते तत्व घेऊन येतात तो गुरु. संदेह निशेष जाळी स्वधर्म आदरे प्रतिपाळी, वेद विरहित टवाळी करूच नेणे. तो गुरु कशी ओळखता लक्षण,
संदेह निशेष जाळी, आमचा सगळे संशय नाश करता. कशी नाम घेऊनची कितले सिस्टमॅटिकली त्यांनी सांगल्या नाम रुजोवची कशी. कशी रुजोवचे त्यांनी सांगितले की स्वतः नाम घेताना स्वतःच ऐकूनचे कानाने हा, आणि कान करून या सर्वांगाते स्वयेच वदता स्वये ऐकता मनन करीत ते मनी उतरत. मनन कोण कोणता अर्थ पळत नाम घेतल्यारी भावांतू त्या भावांथान त्या भावाच गाडी येताना मनांत दूर उतरत ते तावळी अनाहताचा हात धरून ते अखंड जे स्त्रवते तेच ते तेच ते तेच ते तेच हे तत्व सद्गुरूचे. ते तत्व सद्गुरू गेले तो खरो गुरु आमगेलो, आणि तो आमचा सद्गुरू देहान मेळका. ते तत्व गुरु तत्व कोणाक भरले ठासून की तो गुरु मेळका, तो आमचो सद्गुरू जावंका म्हळ्यार मात्र आमकां मोक्ष मेळटा. ना जाल्यार एकल जाता जे जे मन अंगीकारी ते ते स्वये मुक्त करी. तो गुरु नव्हे भिकारी झडे आला. कोण गुरु नाही, शिष्य जे जे म्हणता ते ताका दिसता कसले माग. इनिशियली आमकां स्वामीजी सुद्दां ताणे मार्गार येऊन कामळकाम दिवती. सेकंड टाइम थर्ड टाइम आले तेच मागू लागला ते दिनात. ते सांगतात हे घेऊन येऊचे ना, असले प्रपंचाचे हे घेऊन येऊचे ना. साधन करी केलेची करावे, विवरलेची विवरावे, लिहिलेची लिहावे. नियम घालिता ती साधन करकाची. तू वेळ ना मला कल्ले ऑफिसा वत नाव वचन नव्हे, तू ड्रेस कोण वचन नव्हे की उठाईल दान घासन सुंदर. तशी ह्या मनाचे स्नान जप कर काची चांगलं त्यांनी. तो जे जे मन अंगीकारी ते ते स्वये मुक्त करी. तो गुरु नव्हे भिकारी जडे आला. ते सांगा ना तिले तू मन आहे तशी वाघ बाबा म्हणून सांगतात. जे गुरु असतात पळय ते गुरु नाही ते भिकारी. ते शिष्यांना पैसे पळून आपण गुरु म्हणून सांगून मुखार येईल असतात. तर त्यांनी कल सांगल्या शिष्यास न लविती साधन न करविती इंद्रिये दमन. ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे. फुकट मिळेल तरी ते अंगीकार कोरणे. त्यांक सर्वस्व त्यांना देऊन बसू नये. मूर्खपण कोर नये. जो कोणी ज्ञानबोधी समूळ अविद्या छेदी नाश करत अविद्येच. इंद्रिय दमन प्रतिपादी. इंद्रिय दमन कशी कर का हे शिकेता तो सद्गुरु जाणावा. एक द्रव्याचे विकिले एक शिष्याचे आखिले. अति दुराशेने केले दोन रूप. काही गुरु सद्गुरु म्हणून घेतात आणि पैशासाठी लाचार होतात. शिष्याच्या अधीन होतात. वासनेच्या नादी लागून दीनवाणे बनतात. ती पेन चांगल्या हो. आणि शिष्या गेल्याच्या अधीन जातात. आशेने लाळ घोटतात पैसे मिळतात. तसलं गुरु कोर नका ती. जे जे रुचे शिष्या मनी तैसीच करी मन धरणी. ऐसी कामना पापिणी पडली गळा. जो गुरु भीड सारू तो अद्धमाहुनी अद्धम थोरू. चोरटा मैंद पामरू द्रव्य बोधू. जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी. आणि सेकी पीड करी घात घेणं. वैद्य पळे मला आता कल्लीपुणी वखद दिता ताजे अंगाची वाट लागता. कितले जणांक एक सम नी देता म्हणत अंगी तळू दवरतो. आणि म्हणता अरे वा तू किती बर दिसता. अरे जाग असल्यावर बर दिसते आणि वाईट दिसते. कायम नीद काढता पडल्यावर कल बर दिसते. ताजे आरोग्य दिना तो तर नुसते नीद जाऊन दवरता. तशी थोडे सायकिक मेडिसिन्स असतात ते घेतले की नुसते नीद येतात. त्यामुळे नीद येईल पेटता कोप बी पियाना. दे डोंट बिकम व्हायलंट जाल्यार तांकां सम काउन्सिलिंग कोर न्हू हें कोर तांकां मार्गार हाडटा. हें पळयतल गुरू आसता. तर तांच्या ऐसा वैद्य आमकां नाका. तैसा गुरु नसावा जेणे अंतर पडे देव. भीड करून या गोवा घाली बंधनाचा. भिडस्त जाऊन तर बंधनाचे आपणची स्वतः बांधून घेतात ते शिष्या लागी. शिष्याक मोकळी कर सोडणं ताची शिष्या लागी आपण स्वतः बांधून घेतात. जे तरी गुरु कोण जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूल क्रियेचे साधन तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा.
तुम्ही म्हणताल हा परत परत त्यांची सांगते म्हणून जाल्यार सदा बोलण्या सारिखे चालत आहे. सगुणी भजे देश नाही भ्रमाचा. तोच सद्गुरु बोलले सदा बोलण्या सारिखे चालत आहे. अनेकी सदा एक देवाच पाय. मस्त देवांगल पूज करता, सगळे देवीगल पूज करतात. आंबे स्वामीजी शंकरागल करतात ती, गुरुपूजन करतात ती, आणि काही वचून सगळं देवळांतून देवांगल पूजा विग्रह सांगे करतात. स्थूल क्रियेचे साधन जप तप करतात ती, मंत्र म्हणतात ती, आणि कसले करतात, स्तोत्र म्हणतात ती, भजन म्हणतात ती. हे स्थूल क्रियेचे साधन जाल्यार तेथे शुद्ध ब्रह्मज्ञान असणार. तोच सद्गुरु विधान दाखवी डोळा. देखणे दाखवी ती आदरे. मला दुसरे कसे असतात ती आदरे दाखवत म्हणतात ती. मंत्र पुंकिती कर्णद्वारे इतुकेच ज्ञान ते पामरे अंतरली भगवंता. थोड्या कान तू मंत्र सांगेल वारे करतात ती जाल्यार कसलं अनुभव म्हणयान. वाणे तिहीची खूण तोची गुरु सुलक्षण. तेथेची रिघावे शरण अत्यादरे मुमुक्षे. अद्वैत निरूपणे अगाध वक्ता परी विषयी लोलंगता. ऐसिया गुरुचे सार्थकता होणार नाही. जैसा निरूपण समयो तैसेची मनही करी वावो. प्रसंग पळवणू त्या शिष्यागेर मूळच पळवणू त्याप्रमाणेच हो इन्स्ट्रक्शन देता. हा काय हरकत ना, असं केल्यावर हरकत ना, तस केल्यावर हरकत ना. कृतबुद्धीचा जयो जागाची नाही. तुगल अरे कृतबुद्धी कार्यात तुगल बुद्धी काही गेल्या. स्वतः बुद्धी त्या शिष्याने हाक गुरु शरण वच्चे बदला गुरु शिष्या शरण गेलेला कारण मळमळेल करतात. तो सद्गुरु नाही. सावध सावध सावधान शुभ मंगल सावधान. कल शुभ मंगल कल्याक म्हळ्या तरी आम्ही गुरु ज्यान सगळे अर्पण करतात ही तावळ तांगल चरणाल आणि आमगल मनाचे लग्न जाता आणि जन्मोजन्मीत प्रस्थापित जातात ती संबंध. त्यावेळारी शुभ मंगल मात्र नाही, सावधान. तो ज्या मनुष्याका मी शरण म्हणतात ती ताका लायकी असती ना हे पळयात पहिले. निरूपणी सामर्थ्य सिद्धी श्रवण होता दुराशा बाधी. नाना चमत्कारे बुद्धी दंडळू लागे. पूर्वी ज्ञाते विरक्त भक्त तयासी सादृश्य भगवंत. आणि सामर्थ्य अद्भुत सिद्धीचे नियोगे. ऐसे तयाचे सामर्थ्य आमुचे ज्ञानची नुसते व्यर्थ. ऐसा सामर्थ्याचा स्वार्थ अंतरी वसे. ते दाखवतात तुमक कले ज्ञान ना आम्ही मस्त ज्ञानी आणि त्यांना कलकल सांगतात विशेष दुराशा तुटे तरीच भगवंत भेटे. दुराशा धरिती वोखटे शब्द ज्ञाते कामिक. शब्दाने मस्त कलकल वर्णन करतात पण त्यांना कल्ले ज्ञान ना आणि ते ऍडमिट करणार मुख्य मिळेल की आपणा कले ज्ञान ना आपणच गुरु मिळेल एक हे करतात ते तशी कोर नाहीये. बहुत ज्ञाती नागवली कामनेने वेडी केली. कामना इच्छिताच मेली बापुडी मूर्खे. असले गुरुंगल हातान पडल्यारी तशी लायकी नातील वैद्यां गेल्या डॉक्टराला हातान केल्या तर शरीरात जशी वाट लागता तशी आमगेले परमार्थाची वाट लागून होता. आणि लॉटरी वारी मनुष्य जन्म मिळलेला फुकट होता. त्यांनी तशी कोर नाका ती निशेष कामना रहित गुरु कशा कामना रहित. ऐसा तो विरळा संत अवघ्या वेगळे मत अक्षय ज्याचे. अक्षय ठेवा सकळांचा परी पांगडा पिटेना शरीराचा. तेने मार्ग ईश्वराचा चुकवणी जाते. सिद्धी आणि सामर्थ्य झाले. सामर्थ्य देहास महत्व आले. त्यांनी देहभाव वाढेल सामर्थ्य वाढलंय पळे तुला किती सामर्थ्य वाढेल किती सिद्धी आयल्या त्या साधकाक कल्यामुळे ह्या गुरु शरण गेले मी ती हँग करी त्या करी करून सगळे मस्त जण ब्लॅक मॅजिक करतो सुद्धा असतात तर तांका हे झालं सामर्थ्य आयले. आणि देहभाव मात्र वाढलं. हाव म्हळ्यार देहूची हाव म्हळ्यार अमुक दुसऱ्याक तुच्छ मानच्या लागले आणि सगळे रिपून तू शिरकले टाक कल मेळतले. ईश्वरे विण जे कामना तेणेच गुणे नाना यातन. पावती होती पतना वरपडे प्राणी. देह बुद्धी सामर्थ्य देहास महत्व आले तेणे बेचाड बळकावले देह बुद्धीचे. सांडून अक्षय सुख सामर्थ्य इच्छिती ते मूर्ख. मग सामर्थ्य जाई म्हणजे हे करत पळे आमक सगळी मेळलेले
समर्पण करू शिकता. थेंबुटा सागरी बुडाला, त्यात परत सांग ना हवं. नेक्स्ट टाइम सांगत परत जाय झालं. होता शरीरासी अंत, सामर्थ्यही निघून जात. देह पडले की देह बुद्धी अंगाच मरता. ब्रेन सुद्धा अंगाच मरता, कल्ले मेळणं. सेखी अंतरला भगवंत कामना गो. नुसते इच्छ धरलेली मी ती त्या पुरे जायनाला पुरे कोरण्यांच्या परत जन्मा येतो. म्हणून निकामता विचारू. सद्गुरु कसे असतात, निकाम. कसले काम धरची ना हे पहिलं तो विचार शिकता. दृढ बुद्धीचा निर्धार. त्याच्या खातीर निर्धार कोण आम्ही मुखारवचा हे शिकतो. तोच सद्गुरु पहिलं पारू पाववी भवाचा. आता मुख्य सद्गुरुंग लक्षण कलय. आधी पाहिजे विमळ ज्ञान, निश्चयाचे समाधान. तो सगळे हांतू प्रपंची कसल्या तरी ताबडतोब कळताची तक समाधानास की ना म्हणून स्वरूप स्थिती. याहीवरी वैराग्य प्रबळ, वृत्ती उदास केवळ. विशेष आचारे निर्मळ स्वधर्म विषय. याहीवरी अध्यात्म श्रवण, हरिकथा निरूपण. जेथे परमार्थ विवरण निरंतर. म्हणारी हे अगदी महत्वाचं. सिद्ध असून सुद्धा तो साधन सोडणं. हरिकथा निरूपण नित्य करता. स्वतःगल आचार विचारता दैनंदिनी कशी असता हे आम्ही पळू का. दैनंदिनी पळायला आमका कळता. त्यांनी ती तांगल सहवासांत राखता. जाले इतकी सुद्धा लागी राबू नये. थोडे जण कल करतात की गुरु बरे असतात, अगदी तांगल दैनंदिन बरी असतात. पण थोडे प्रपंचिक म्हणा, संन्यासी म्हणा, रामकृष्ण हे आमगेले कोण समर्थ स्वतः पान खाताले कळवे. म्हणजे तांकां ते केन्नाय नाल्या ट्रान्सांतूच असताल ते. तर तांकां कोणा मार्गदर्शन करचें म्हळ्यार तांणी तो घेवंक न्हय, उताना येवंक. म्हणून लौकिक कलेपणी तांकां एखादे व्यसन अशें थोडेशे दवर घेतात. तर तांगे लागील रोप हांव एक गुरू पळयला ते तशें पान खाताले. तर तांगेल एक साधिका कायम तांगे सेव करूंक म्हणून आसताली म्हणाली. तर ती पान खावच्या लागली. कला म्हळ्यार हक्क कल म्हणटा ती अनुकरण. हे अनुसरण न्हय. अनुसरण म्हळ्यार मार्गदर्शन केल्लें तशी ताजो पाठलाग करून मार्गक्रमण करचे आनी सांगील तशी साधन करची. ते अनुसरण. ते कशी वागतात तांणी कशी ज्ञान मेळयलें तें पळोवन करचें. आणि हांगा आधी पाहिजे विमळ ज्ञान. तांकां चक्क तांकां हें आसता की ज्ञान आसता. निश्चयाचे समाधान. खंयच्याय परिस्थितीन तांगें समाधान बिगडना. घरची त्रास दिवची, दारची त्रास दिवची, पैसा सो ना जावं, खावच्या मेळो ना जावं, स्वरूप स्थितीन तूच असतात ते. वैराग्य प्रबळ. वैराग्य तांगें इतकें प्रबळ असता की तांकां म्हळ्यार स्मशान वैराग्य न्हय. त्यावे बायल चेडवांत राबता ती. एक पंथा रामकृष्ण परमहंसांक ते तांगेले शिष्य म्हळ्यार हे न्हय कोण स्वामी विवेकानंद नरेंद्र म्हणटात. ते नवीन साधक जाल्ले मात्र तर कोण की तांगेल कान धरले. अरे तू तांचल्या वत्ता आणि तू संन्यास घेत म्हणटा जाल्यार ते प्रपंचीक असत बरे. त्या आराम बायले सांगा चैन करतात तू आणि तू मात्र हांगा संन्यास घेऊन सगळं त्याग करू भायर सरला. आव सुख हांगा सगळं घरच सोडच्या भायर सरला. तशें कोर नाका. तावळी शहानिश कोरका न्हय, सर्वस्व दिवच पयले. म्हणून रात्री एक पंथा ते हांगेल कुटीरांत येतात आश्रमांत रामकृष्ण परमहंसाले. रामकृष्ण परमहंस ते बागला लागी बसले. तर पळोवन परत वचू लागतात. तावळी रामकृष्ण परमहंस म्हणटा ती नरेंद्रा म्हाका गोतस तू कल खातीर आयला. यो बाळा भितर यो. तुगल मनात ही शंक येवची जरूर. आता तांकां कशी कळ्ळें हागल मनात शंक आयले तें. आणि त्या शहानिश कोरका हांवें तुका सांगता. अशीच कोणाक सर्वस्व दिव नये. त्या खातीर तू आज पळेची. आम्ही बामण बायल आसली जाल्यार आम्ही कशी वागता ती पळय. आणि ते ताका आपणागल खोलीन घेवन वतात. तावळ तिवे साधन करू बशील असता त्यावे साधन करतात ती. आणि हाकाय साधन करच्या लायतात. तांगेले सबंद रात्र साधन करतात. तावळ ताका कळटा की आनी कोणे मागीर ताका कसले सांगले एक पंथा परीक्षा घेतली की मागीर सर्वस्व दिले. कसले सांगिले ते करतात. याहीवरी अध्यात्म श्रवण, हरिकथा निरूपण. जेथे परमार्थ विवरण निरंतर. थंय परमार्थ विवरण जातकी ना की वाटेल तशी कलेपणी उलयता बसता ती. जेथे सारासार विचार तेथे होय जगोद्धार. नवविधा भक्तीचा आधार बहुत जनास.
भक्तीच विषयांतूच करता ती कशी करचे सार कल्ले त्या दृष्टीने कोणाक धैर्य दिवचे, कोणाक फुंकर घालची दुःखांचेरी, कोणाक दुःख वाढवचे नाही आणि धैर्य दिवचे मुख्य म्हळ्यार. म्हणून प्रपंचिक हे संत कल्ल्याक बरें जास्ती की तांणी प्रपंचाच टक्के टोणपे खावन तांणी आत्मज्ञान मेळयलें आसता. ऑफकोर्स तांगेले पूर्वज जन्मी सुकृत असता की संत तुकाराम आगलवारी तरी कितले आपद भोगील असता. त्यामुळे असं जर प्रापंचिक साधक तांचल्या वचुले आणि कल्ले तांक बरोबर कळटा तांगेले प्रॉब्लेम कल्ले असत आणि ते समोर गाईड करू शकतात. जाल तरी थोडे संन्यासी सुद्धाही आता अंगल स्वामीजी ते संन्यासी गुरु सद्गुरु तरी आम्ही प्रपंचिक जरी घेऊन चुकले प्रॉब्लेम्स तांक बरोबर कळता की आम कल्ले आमगे बिघडल्या पळय मन ने हुक्काक शिरकता ताने पण हुक्का शिरकले काणी सांगितली 64 कॅमल्स ती मुखाल पण सांगता आता वेळ नाही. म्हणून नवविधा भजन जेथे प्रतिष्ठले साधन हे सद्गुरूचे लक्षण श्रोती ओळखावी. अंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान बाह्य निष्ठेचे भजन. भितर कले ब्रह्मज्ञान जाल्यार बाह्य सगळ्या सांगत गमते कोण भजन म्हणतात. आणि भजन म्हळ्यार हांगा नुसते भजन म्हणता बसचे नाही तरी भजनम भक्ती भागो भक्ती भजनम भक्ती भज सेवायाम. हे गोंदवलेकर महाराज पंक्ती तू स्वतः वाढताल स्वतः येऊन वाढताल तशी त्या भज सेवायाम आपणाला भक्तांग गेले किती कौतुक करताल ते तशी त्या भजन ज्ञान वैराग्य आणि भजन स्वधर्म कर्म आपणाल कर्म करची आणि साधन सोडचे ना. कथा निरूपण श्रवण मनन दुसऱ्यांक मात्र सांगचे नाही कर म्हणून शिष्याक आपण स्वतः कोर शिकोवचे आपणाला लागी बैसून नीती न्याय मर्यादा जशी बटूक मुंज जाल भितरी ताक बसयता जेवणा बसत आणि परत ताक शिकयता ती कशी करचे ते अशी चित्रांना घालचे कल्ले ते सगळं शिकयता ती तशी त्या शिष्याक सद्गुरु आपण वागवून शिकयता ती. यामध्ये एक उणे असे तेने ते विलक्षण दिसे म्हणून सर्व ही विलसे सद्गुरु उपास. तरी खंचे ह्या कले ज्ञान वैराग्य भजन स्वधर्म कर्म साधन कथा निरूपण श्रवण मनन नीती न्याय मर्यादेन वागचे खंच्याचे अति ना को पाहिजे तर की संतापांत वचन हे जे असं आणि तू एक जरी गुण कमी असलं सद्गुरु लागी तरी ते विचित्र दिसता. पण ताज्यान तो चिके कणसूर म्हणतात नाही गायनाचे कणसूर लागतात तशी येतात. तो बहुतांचे पालन करता त्यास बहुतांची असे चिंता नाना साधने समर्था सद्गुरुपास साधने विण परमार्थ प्रतिष्ठे तो मागुता सवेच भ्रष्टे व्याकारणे दूरद्रष्टे महानुभाव आचार उपासना सोडिती ते भ्रष्ट अभक्त दिसती जळोतयांची महंती कोण पुसे कोण उपासना सोडिता ती साधन कर ना ती ते उपयोग ना ती तशी कर्म उपासनेचा अभाव तेथे भकादेशी झाला ठाव. तो कानकोंडा समुदाय ते समुदायावर अशी एक भामट गुरु मेळ्ळ्यारी प्रपंची लोक हसतात ती तांका आणि त्यांनी ती तांक कळणं ऑकवर्ड दिसता. नीच यातीचा गुरु तोही कानकोंडा विचारू ब्रह्मसभेस जैसा चोरू तैसा बडे. नीच यातीचा गुरु म्हळ्यारी हांगा जाती जन्माची जाती म्हणली तुमगेल वागण्याची जाती दुष्ट प्रवृत्तीच जर गुरु असल्यारी ताका ब्रह्मसभेत आयल्यारी तो चोरसो कळणे ताक स्वतः प्रगट जावच्या भय दिसता. तो तांक कल निर्भय करतलो शिष्यांक ब्रह्मसभे देखता त्याचे तीर्थ नये घेता गुंडा तावल तीर्थ सुद्धा लोकां मुखार घेऊनच्या जायना यो हवे हाक सामील असतलो म्हणून पोलीस दोन करतल म्हणून भय अथवा प्रसाद सेविता प्रायश्चित घडे. तीर्थ प्रसादाची सांडली केली तेथे निचता दिसून आली गुरुभक्ती ते सटवली एकाएकी गुरुची मर्यादा राखता ब्राह्मण शोभती तत्वता. ब्राह्मण मळकले हांगा ब्रह्मविद ब्राह्मण खरे ब्राह्मण तेथे ब्राह्मण रक्षू जाता गुरुक्षोभ घडे. मला तो धामट जो गुरु असता बंधू त्यांना शिष्य केल्या तरी आता तो कले पुढे आपणाचे ब्लॅक मॅजिक करत म्हणून हाक भय त्या ब्राह्मणावर खरे म्हणून हाक सोडून ताल्ल्या वच्यामुळे ते भय दिसता. ऐसी साकडी दोन्हीकडे प्रॉब्लेम तेथे प्रस्तावा घडे नीच यातीस गुरुत्व न घडे या कारण तथापि आवडी घेतली जीवे
तरी आपणच भ्रष्टावे, बहुत जनासी भ्रष्ट व्हावे हे तो दूषणच की. आता हे लोक स्वतः भ्रष्ट जातात असलं बोंदू गुरुला आणि बाकीच्या काही भरतात. काय कोर नाही हे महापाप. हा तागल प्रपंच वाढव नाही बोंदू गुरुंगल. आता असो हा विचार स्वयातीचा पाहिजे गुरु, नाही तरी भ्रष्टाकारू नेमस्त घडे. जे जे काही उत्तम गुण ते ते सद्गुरूचे लक्षण, तथापि सांग ओळखण होय जे. एक गुरु एक मंत्र गुरु, एक यंत्र गुरु एक तांत्र गुरु, एक वस्ताद गुरु एक राजगुरु म्हणते जे. एक कुळगुरु एक मानिला गुरु, एक विद्यागुरु एक कुविद्या गुरु, एक असद्गुरु एक याती गुरु मला कम्युनिटीचे दंड करते. एक माता गुरु एक पिता गुरु, एक राजा गुरु एक देव गुरु, एक बोली जे जगत गुरु सकळ कळा. ऐसे हे 17 प्रकारीचे गुरु, ऐसे हे 17 गुरु. याही वेगळे अनेक गुरु ऐकतयांचा विचारू सांगिजेल. एक स्वप्न गुरु स्वप्ना दीक्षा दिली, एक दीक्षा गुरु, एक म्हणती प्रतिमा गुरु, एक म्हणती स्वयच गुरु आपला आपण, आपणच आपणाला गुरु म्हणतात. जे जे यातीचा जो व्यापारू ते ते त्याचे पितुके गुरु. हे गुरु अनेक आमका व्यापार शिक्षक व्यवहार शिक्षक अनेक गुरु कोरका लागतात. याचा पाहता विचार उदंड आहे. असो ऐसे उदंड गुरु नाना मतांचा विचारू, परी जो मोक्षदाता सद्गुरु तो वेगळाच. त्याला कल असता मुख्य कल लक्षण नाना सद्विद्येचे गुण ताल्याग असतात तावळ सांगेल. पण याही वरी कृपाळूपण वात्सल्य नजरेंतून हे सद्गुरूंचे लक्षण जाणीजे. वात्सल्य गुरु गेले, गुरु माता गुरु पिता, गुरु बंधू गुरु भगिनी गुरु भ्राता सगळे, आणि तो आम्हाला पालन करता तो आम्हाला पती. हे सगळे हे समज काम. इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गुरु लक्षण नाम समास द्वितीय. आजची काही वेळ झालो मंडळी गॅलरी हे हडड समाज असतो आणि त्यांना 2 हॉची समाज चालला म्हणून मग दिसले आजी कम्प्लीट करूया म्हणून केले. आता मी हे कीर्तन पुष्प हे विवेचनाचे पुष्प स्वाम्यां गेल्या श्री समर्थां गेल्या सगळ्यांचे चरण एकच. त्यामुळे गुरुतत्व त्या गुरुतत्वात चरणांचर मी हे अर्पण करूया आणि त्यांना सांगूया आमकाय नाम साधन अशीच शिकयाची. पण तू मन लागो आणि ह्या कलियुगात तो आम्ही तर वचता कलिगल काणी सांगेल प्रमाणे. नंदंतु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः, अवस्था शाम्भवी नेतु मेस्तु प्रसन्नोस्तु गुरु सदा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांति शांति शांति.